नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट डाळ बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा तुरीची डाळ 1 वाटी घेतलेली आहे आणि 2 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे। मुगाच्या डाळीच्या जागी तुम्ही मसूरची डाळ पण घेऊ शकता, ह्याच्या जागी पण तुम्ही मसूरची मुगाची डाळ घेऊ शकता। मी तुम्हाला कुकर मध्ये बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये डाळ टाकून घेऊया। मला भरपूर कमेंट आलेल्या की तुम्ही कुकर मधल्या रेसिपी दाखवा, तर मी डायरेक्ट तुम्हाला आता कुकर मधला दाखवते। धुवून घेते स्वच्छ। डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। तर ह्या वाटीने आपण तुरीची डाळ घेतली, तर ह्या वाटीने आपण 3 वाट्या पाणी घेऊया। 3 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि डाळ हलवून घेतलेली आहे। त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं। आता ह्याच्यामध्ये 2 मीडियम आकाराचे टमाटे कापून घेतलेले आहेत। हिरव्या मिरच्या 4 ते 5 आहेत। लसणाच्या पाकळ्या 10 ते 15 आहेत बघा, अशा कुटून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं हे कुटून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये बघा आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया। आणि ह्याच्या कुकरला मीडियम गॅसला 5 शिट्ट्या करून घ्यायच्या। 4 जरी घेतल्या तरी पण चालेल। कुकर बघा थंड झालेला आहे, काढून घेऊया आपण। बघा डाळ अशा पद्धतीत बघा शिजलेली आहे। तिला हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ना तुम्हाला किती डाळ पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं। तर कोमट पाणी टाकायचे बघा, थंड नाही पाणी टाकायचं। आता हे तिला आपण थोडीशी घुटून घेऊया। हलवून घेतली बघा, अशी घुटून घ्यायची फिरक्यानं। तर अशा पद्धतीत होते बघा, मस्त अशी होते। आता आपण कढईमध्ये फोडणी टाकूया। तर कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया। तूप तेल तुम्ही टाकलं तरी चालेल। मी 1 ते 1.5 चमचा बघा टाकलेलं आहे। चांगलं गरम होऊन देऊया। गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा छोटा मोहरी चांगली तडतडून देऊया। अर्धा चमचा जिरे, 4-5 पाकळ्या बघा लसणाच्या आहेत, गॅस बारीक करायचा। 2 चिमूट हिंग पावडर, कढीपत्ता जरा मिक्स करायचं बघा। आता लसणाचा कलर चेंज झालेला आहे, गॅस बारीक केलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची थोडी थोडी, एकदम अशी टाकायची नाही बघा, थोडी थोडी टाकायची बघा। अशा पद्धतीत डाळ झालेली आहे। आता ह्याला मिक्स करून घेऊया। डाळ टाकताना बघा गॅस मी एकदम बारीक केला होता, तर मीडियम गॅस करायचा। आता थोडंसं आपण अजून पाणी टाकूया, कारण घट्ट वाटते। आपण शिजवतानाच मीठ टाकलं होतं, तर तुम्हाला अजून पाहिजे असलं तर अजून थोडंसं तुम्ही मीठ टाकू शकता चवीनुसार। त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घेऊया। कारण आपण हिरवी मिरची वगैरे अगोदरच टाकली होती शिजवताना। फोडणी जरी टाकली तरी चालेल, पण शिजवताना टाकली की नाही की चव छान येते। अशा पद्धतीने बघा डाळ झालेली आहे। आता हिला आपण चांगली उकळून घेऊया। डाळ बघा आपली चांगली उकळलेली आहे। अशा पद्धतीत डाळ झालेली आहे। चांगली उकळली फुटली की नाही की मग बंद करायचा गॅस। बघा किती मस्त अशी झालेली आहे। तुम्ही भातावर खाऊ शकता, चपातीवर, फुलक्यावर खाऊ शकता। 1 नंबर लागते चवीला। करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।